या जगामध्ये ट्रक ड्रायव्हरचं महत्त्व एवढं आहे की आपल्याला त्यांचं महत्त्व खरंच कळत नाही. असो, आपण यावरच आज एक भयकथा ऐकणार आहोत. नाहीतर ट्रक ड्रायव्हरचा जीव गेला असता. या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कथा संपल्यानंतर मला इंस्टाग्रामवर कथा कशी होती नक्की कळवा. संतोष आणि केशव हे दोघांनी मिळून एक ट्रक घेतला होता. साधारण वर्ष झालं असेल. मोठे लांब लांबचे पल्ले गाठत होते आणि सहज एक दिवस म्हणून एका मोठ्या कारखान्यामधनं यांना डिलिव्हरीची ऑर्डर आली. पैसेही जास्त भेटत होते. साधारण 2 दिवसाचा तो प्रवास होता. तेही 6 ते 7 तास थांबले तरच. या दोघांनी ती ऑर्डर स्वीकारली आणि निघाले. आपल्या गावामधनं साधारण 8-9 तास झाले असतील. मुंबई ही मागे पडली असेल. रात्रीचे 8-8:15 वाजले असतील आणि या लोकांनी ठरवले की आता जेवायचे आणि काहीसा रस्ता आपण पार करून कुठे एक ढाबा भेटतोय की नाही दुसरा किंवा राहण्याचे ठिकाण भेटतोय की नाही हे बघून तिथेच विश्रांती करायची. जेवण वगैरे केले आणि पुन्हा ट्रकमध्ये बसले. तेवढ्या संतोषने मालकाला फोन लावला आणि विचारले, बरं साहेब, आम्हाला पत्ता सांगाल का नीट? आम्ही इथपर्यंत आलेलो आहे आणि अजून जर पत्ता कळला तर बरं होईल. त्या मालकाने पत्ता सांगितला आणि केशव बोलला, अरे हे बघ की, जर आपण इथून गेलो तर आपल्या 30 किलोमीटर वाचतील आणि डिझेलही वाचल. केशव आणि संतोष दोघेही खुश झाले आणि संतोषनी तो ट्रक केशवच्या सांगण्याप्रमाणे म्हणजेच त्या शॉर्टकट पासून घेतला. जसा त्यांनी ट्रक आपला वळवला तेव्हापासूनच एक वेगळा रस्ता सुरू झाला. ट्रक हा पुढे जाणारच, पण त्याच क्षणी त्यांच्या समोर एक माणूस आला. त्याने आपले तोंड जणू घोंगडीने हे बांधले होते, लपवले होते. हात दाखवला आणि बोलला, कुठं जाणारात? पुढं काय काम आहे? संतोषने सांगितलं, काय नव बाबा, आमचा पुढे डिलिव्हरी द्यायची आहे. या रस्त्याने गेलो तर. आणि त्या क्षणी तो माणूस रागाने बघायला लागला आणि एका क्रूर आवाजात बोलू लागला, अक्कल आहे की नाही? निघा माग, निघा. पण केशवला त्याचा स्वभाव पटला नाही. तो बोलला, चल र, जाऊ दे, चल बोलतोय ना. आणि संतोषने तो ट्रक वळवला आणि तसाच घेऊन आला. तो मागून आवाज देत होता, पण या लोकांनी दुर्लक्ष केले आणि अक्षरशः यांनी मोठमोठ्याने आपल्या ट्रकमध्ये गाणे लावले होते. आणि खरं सांगायचं तर यांना आता कोणताच भान राहिला नव्हता. साधारण काही तास हा त्यांचा ट्रक पुढे आला असेल आणि एक निर्मनुष्य रस्ता त्यांना दिसू लागला. संतोषच्या मनात थोडीफार भीती होतीच, पण केशव हा बोलत होता, घाबरू नको रे, काय होणार नाही, चल तू बिंदास. इकडे केशव पेंगण्याच्या अवस्थेत आला होता आणि सहज संतोषची नजर पुढे गेली तर त्याला काहीतरी चमकताना दिसत होते. त्यांचा ट्रक जवळ आला आणि त्यांनी पाहिले की एक सफेद साडीवाली बाई ही काहीतरी उचलत आहे. संतोषला धडकी भरली आणि अजून ट्रक जवळ गेला. त्याला मनात प्रश्न येत होता की अशा जागेमध्ये ही बाई काय करत असेल? चोर वगैरे तर नसेल ना? त्यांनी ट्रक तिथून जाताना हळू केला आणि त्यांनी पाहिले की ती बाई ही त्याच्या हातामध्ये एका माणसाची मुंडी घेऊन उभी होती. एका पिशवीत टाकत होती. तो जोरात ओरडणार, पण त्याआधी त्यांनी पाहिले की त्या बाईचे दोन्ही पाय हे उलट्या दिशेला होते आणि ती चालत मात्र पुढे होती. अरे केशव, केशव ती बघ की, काय झालंय? अरे कशाला उठवतो, चालव की गप. केशवनी नजर टाकली पण तिथे कोणी नव्हते. कुठं काय, चल की गप.
संतोषला वाटले की कदाचित त्याचा भास होता. घामाघूम झालेल्या त्या अवस्थेत तो ट्रक चालवू लागला. पण केशवने त्याची हालत बघितली आणि बोलला, झोप आलेली दिसते तुला, ये बाजूला. दोघांनी अदलाबदल केली आणि संतोष तसाच त्या विचारामध्ये होता. केशव मोठमोठ्याने गाणे बोलत जात होता, पण क्षणभरातच त्याला असे वाटले ट्रकाच्या मागून अगदी काही वेळात एक काळी सावली पुढे गेलेली आहे. अरे मी काय बोलतो, इथून काय गेलं का रे संध्या? केशव बोलला. नाही रे, आता पुन्हा काय? आणि हळूहळू हे ते ट्रक चालवत होते आणि अगदी काही वेळात केशवला ती बाई दिसली. ती यांच्या ट्रकच्या दिशेने हात दाखवत होती आणि असे वाटत होते की ती मदत मागत आहे. हे संत्या, ते बघ, ती सफेद साडीवाली बाई, ती बघ. दोघांनी त्याचे पाय बघितले आणि संतोष जोरात ओरडला, अय ही डाय नाही, गाडी थांबवू नको, थांबवू नको. तशी अशी गाडी पुढे जात होती आणि ती जवळ येत होती तसं त्याचं ते क्रूर रूप आता दिसायला लागले होते. ती जवळजवळ पुन्हा पांढरी पडत चालली होती आणि केस हे देखील पांढरे होते. त्या हेडलाइटच्या प्रकाशामध्ये तिचे डोळे चमकत होते आणि गालावर एक स्मित हास्य होते आणि तिच्या हातात एक मुंडकी होती. अरे देवा, कुठं फसलो आपण, चल लवकर. या दोघांनी ट्रकाचा वेग वाढवला आणि सहज संतोषनी नजर ही आपल्या बॅक मिरर मध्ये टाकली आणि पाहिले की ती बाई ही पळत येत आहे आणि तिच्या मागे जवळजवळ 100 मुंडके नसलेले शरीर हे त्यांचा पाठलाग करत आहे. संत्या जोरात ओरडला आणि केशवने ते दृश्य पाहिले आणि यांचे नियंत्रण डगमगले आणि त्यांचे ते ट्रक जाऊन एका झाडावर कोसळले. संत्या उठ, संत्या उठ, ते नाहीतर सोडायचे नाहीत आपल्याला. केशव बोलत होता, पण संतोष उठण्याच्या हालत मध्ये नव्हता. मागून आवाज येत होता आणि यांना समजले की जर हे असेच पळत राहिले तर यांची आता सुटका नाही. आता तर त्या अक्षरशः यांना दिसू लागले होते आणि ती बाई बोलत होती, आता तुम्ही पण मरणार, मरणार तुम्ही पण. संत्या अरे उठ. संतोष बेशुद्धीच्या अवस्थेमध्ये पडला होता. पण त्याच क्षणी यांच्या समोरून एक गाडी आली. त्या गाडीतून एक माणूस उतरला आणि बोलला, चला बसा माझ्यावर पटकन, चला. हे दोघं त्या गाडीमध्ये बसले. सहज केशवने आता नजर मागे टाकली तर त्याने पाहिले की ते 100 जण ज्यांना मुंडकी नव्हती आणि ती सफेद साडीवाली बाई जिचे पाय हे मागच्या दिशेला होते ते पळत पळत गाडीच्या जवळ आले होते आणि गाडीचा वेग जवळजवळ 60 ते 70 या गतीमध्ये होता. केशव जोरात ओरडला, ओ दादा, आम्हाला वाचवा, वाचवा. आणि तो माणूस बोलला, एक काम करा, त्या मागच्या सीटवर मी धागा ठेवलाय, तुम्ही पण घाला आणि तुमच्या मित्रालाही द्या. तसेच केले. तो धागा केशवनी स्वतःलाही घातला आणि केशवनी संतोषलाही घातला आणि हळूहळू जसं त्या भूतांनी त्या गाडीला शिवायला चालू केले ते जवळपास भस्म होऊ लागले आणि काही ओढून लांब जाऊ लागले आणि हळूहळू करून यांची गाडी त्या भयभीत रस्त्या आणि जंगलामधनं बाहेर आली. तसा तो व्यक्ती बोलला, हे बघा, तुम्ही उद्या तो ट्रक आणायला जाऊ नका, मी माझ्या साथीदारांवर जाईल आणि आणेल. तसा तो संतोष जो सध्या बोलण्याच्या अवस्थेत आला होता तो बोलला, पण तुम्हाला कसं माहिती आम्ही इकडं आहे या जंगलामध्ये? आणि समोरचा व्यक्ती हसत बोलला,
अहो, तुम्हाला मगाशी मीच तर अडवलं होतं, इथून जाऊ नका, पण तुम्ही माझं ऐकलं नाही. तुम्ही अडवलं होतं म्हणजे? आणि त्याने सांगितले की मगाशी घोंगडी घेऊन आपला चेहरा लपवत मीच होतो. मग संतोषने प्रश्न केला की तुम्ही होता, मग तुम्ही असं घोंगडीने तोंड का लपवलं होतं? आणि त्या माणसाने सांगितले की यासाठी की या रस्त्यावर खूप आधीच्या काळापासून एक डायन फिरत आहे, जी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन माणसांना मारत असते. खूप वर्षाआधी, जवळजवळ 60 वर्षाआधी गावकऱ्यांनी तिच्यावर अत्याचार करून तिला याच रस्त्यावर फडफडत नेऊन मारले होते. आणि तिने मरताना शपथ घेतली होती की त्या सगळ्या गावकऱ्यांना मारून त्यांचे मुंडके हे असेच फेकत जाईल. त्याप्रमाणे तिने केले आणि ते 101 माणसं हे आता तिच्या तालीवर नाचतात. तुम्ही येताना मला वाटलेच होते की एक मनुष्य असेल, म्हणून मी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही ऐकले नाही. त्यात काल अमावस्या, म्हणजे तिला एक वेगळी शक्ती भेटली होती. तो धागा दिला तो देवाचा होता. त्यांनी तुमचे रक्षण केले. आणि हो, यापुढे तुम्ही तिथून जाऊ नका. जर तुम्ही जायचा प्रयत्न केला तर ती नक्कीच तुमचा जीव घेईल. असं बोलताच केशव आणि संतोषनी त्या माणसाचे आभार मानले आणि त्या रस्त्याने कधीच नाही गेले. म्हणून कधीतरी शॉर्टकट हा मार्ग वापरताना तो भयभीत तर नाही ना याची खात्री नक्की करा. नाही, यावेळेला संतोष आणि केशवला जसं तो व्यक्ती हा वाचवायला आला तसं तुम्हालाच येईल असं नाही ना. कथा कशी वाटली मला इंस्टाग्रामवर नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. आणि हो, तुमचे कथा अनुभव असतील तर फेसबुक लिंक जी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा इंस्टाग्रामवर मला नक्की शेअर करा. भेटूया पुढील भागांमध्ये.